हॅलो फ्रेंड्स, रॉयल शेफ सुजाता या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण क्रिस्पी पौष्टिक कोबीचे उडीद वडे ह्याची रेसिपी बघणार आहोत. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका व नवीन व्हिडिओजबाबत नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. कोबीचे उडीद वडे बनवण्यासाठी वेळ 30 मिनिटे. वाढणी 4 जणांसाठी. साहित्य: 1 कप उडीद डाळ, 2 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं तुकडा, 1/2 टीस्पून हिंग, 3/4 कप कोबी उभा पातळ चिरून, 1/2 कप कांदा उभा पातळ चिरून, 2 टेबलस्पून हिरवे मटार उकडून, 1/4 कप कोथिंबीर चिरून, मीठ चवीने, तेल कोबीचे वडे तळण्यासाठी. कोबी उडीद डाळीचे छान कुरकुरीत आपण वडे बघणार आहोत. त्यासाठी साहित्य: ही उडीद डाळ आहे, हे मी 2 तास भिजत घातलेली आहे. कोबी मी उभा पातळ असा चिरून घेतला आहे. मटारचे दाणे मी शिजवून घेतलेले आहे. कांदासुद्धा मी असा उभा पातळ चिरून घेतला आहे. कोथिंबीर चिरून घेतली आहे. आले आणि हिरवी मिरची चिरलेली आहे. चवीप्रमाणे मीठ, कढीपत्त्याची पाने, हिंग आणि तळण्यासाठी तेल. कोबी उडीद वडे बनवण्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये उडदाची डाळ घेतलेली आहे, जी मी आपण भिजवलेली होती ती. नंतर त्यामध्ये हिरवी मिरची आणि आले घालत आहे. चवीप्रमाणे मीठ, थोडेसे हिंग घालती आहे आणि थोडा कढीपत्ता घालती आहे. आणि थोडं पाणी घालून मी हे अगदी बारीक वाटून घेणार आहे. बारीक वाटून घेतले आहे आणि एका भांड्यामध्ये मी आता हे काढून घेणार आहे. ही वाटलेली डाळ मी एका भांड्यामध्ये काढून घेतली आहे बाऊलमध्ये. आणि त्यामध्ये मी आता कांदा घालणार आहे बारीक चिरलेला, कोबी, हिरवे मटार जे मी हे थोडेसे शिजवून घेतलेले आहे, त्यानंतर कोथिंबीर आणि थोडासा अजून कढीपत्ता घालती आहे. आणि आता हे मी चांगलं मिक्स करून घेणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर आपण गाजरसुद्धा किसून ह्याच्यामध्ये घालू शकतो. त्याच्यानी पण छान टेस्ट येते आणि दिसायला पण अगदी आकर्षक दिसतात. तर मी थोडंसं गाजर पण किसून घालते. मी थोडं गाजरसुद्धा घातलं आहे आणि आता हे मी चांगलं मिक्स करून घेणार आहे. मध्ये मी तेल गरम करायला ठेवले आहे. आपण चेक करूया की तेल गरम झाले आहे की नाही. ते चांगलं गरम झालेलं आहे तेल. आता आपण त्यामध्ये वडे तळून घेऊया. मी हातावरती थोडंसं बॅटर घेणार आहे आणि वडा असा सोडणार आहे. आणि छान हे असे क्रिस्पी असे तळून घेणार आहे दोन्ही साईडनी. वडे घातल्यानंतर त्याच्यावरती थोडंसं साईडनी असं तेल हे करा, म्हणजे ते छान आपले फुलतील. उलट करून घेत आहे आणि दुसऱ्या साईडनी पण छान असे क्रिस्पी तळून घेणार आहे. हे वडे आता तळून झाले आहे आणि आता मी हे टिश्यू पेपरवरती काढून घेणार आहे. बाकीचे वडे पण आपण अशाच प्रकारे तळून घेऊया. वडे सुद्धा मी ह्याच्यामध्ये घातलेले आहे आणि ते सुद्धा मी पहिल्या वड्यांसारखेच हे छान क्रिस्पी अगदी तळून घेणार आहे. आपले दुसरे वडे सुद्धा आता छान कुरकुरीत असे तळून झालेले आहे आणि आता ते मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आपले कोबीचे वडे आता सर्व तळून तयार आहेत आणि आता हे आपण चटणीबरोबर किंवा टोमॅटो सॉसबरोबर सुद्धा सर्व्ह करू शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्यापुढे सुद्धा आपण अशाच छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.